नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण चिकन पासून एक झटपट तयार होणारी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे इन्स्टंट चिकन कोरमा। यामध्ये आपल्याला मॅरिनेशन करावं लागत नाही, त्यामुळे ही झटपट बनते। चिकन कोरमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। अर्धा किलो चिकन घेतलेला आहे, 1 कप तळलेला कांदा घेतलेला आहे, अर्धा कप दही घेतलेला आहे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धनेची पावडर, 1 टीस्पून जिऱ्याची पावडर, अर्धा टीस्पून वेलची जायफळ आणि जावित्रीची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे, 1 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 1 टीस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे, 1 चिमूटभर ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे, कांदा तळलेलाच तेल मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहेत आणि इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये 3 तेजपत्ता, 1 मसाला वेलची, 1 स्टार फूल, 3 हिरवी वेलची, 2 ते 3 लवंगा, अर्धा चमचा जिरं, 1 तुकडा दालचिनी आणि 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे। गॅसवरती मी एक भांडं गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये तेल काढून घेऊया। आपण जे खडे मसाले घेतलेले ते सर्व आपण यामध्ये काढून घेऊया। धुवून घेतलेलं चिकन यामध्ये काढून घेऊया। गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे। यामध्येच आपल्याला सर्व कोरडे मसाले काढून घ्यायचे आहेत। काश्मीरी मिरची, लाल तिखट, जिऱ्याची पावडर, धनेची पावडर, हळद, चवीनुसार जे मीठ घेतलेलं ते, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट, आणि दही। आता हे सर्व आपल्याला चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे। यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा एकजीव करून घेते। आता आपल्याला यामध्ये पाणी वगैरे अजिबात टाकायची गरज नाहीये। आपल्याला लो ते मीडियम गॅसवरतीच हे चिकन एक 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे। तर झाकण ठेवून घेऊया। जोपर्यंत आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण जो तळलेला कांदा घेतलेला आहे हा पाणी न टाकताच आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत। कांदा मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेला आहे। साधारणतः 8 ते 10 मिनिट झालेले आहेत। झाकण उघडून बघूया। तुम्ही बघू शकता चिकनला मस्त पाणी सुटलेलं आहे। हे आपण जे दही टोमॅटो टाकलेला आहे आणि चिकन त्याच्यामुळेच हे एवढं पाणी सुटलेलं आहे। आता आपण जो कांदा मिक्सरला फिरवून घेतलेला होता तो यामध्ये काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घेणार आहोत। कांद्यामुळे आपल्या भाजीला छान दाटसरपणा येणार आहे। आपल्याला हे चिकन अजून शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी यामध्ये अर्धा कप गरम केलेलं पाणी ॲड करते आणि यावर पुन्हा झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे चिकन शिजवून घेते। 10 मिनिट झालेले आहेत। झाकण उघडून बघूया। तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला मस्त तर्री सुद्धा आलेली आहे आणि इथे आपलं चिकन सुद्धा मस्त शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही सुद्धा एकदम घट्टसर झालेली आहे। आता आपण यामध्ये वेलची जायफळ आणि जावित्रीची पूड करून घेतलेली ती टाकून घेऊया आणि इथे आपण जो फूड कलर घेतलेला त्यामध्ये मी चमचाभर पाणी टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर एकजीव करून घेऊया। आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी हे आपण पुन्हा शिजवून घेणार आहोत। 5 मिनिट झालेले आहेत। झाकण उघडून घेऊया
मस्तच आपली भाजी इथे मस्तपैकी शिजलेली आहे आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे। मी याला जास्त रस्सा ठेवलेला नाहीये। तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून थोडासा रस्सा वाढवू शकता। आता आपण जी कसुरी मेथी घेतलेली ती मी हातावर थोडीशी चोळून यामध्ये टाकते, त्याने स्वाद खूप छान येतो। मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया। इथे आपला चिकन कोरमा बनून तयार झालेला आहे। तर अशा प्रकारे इथे आपला इन्स्टंट चिकन कोरमा बनून तयार झालेला आहे। हा तुम्ही चपाती, राईस, नान, रोटी कशासोबतही खाऊ शकता। अगदी 30-40 मिनिटांमध्ये आपली चिकन कोरमाची रेसिपी बनून तयार होते। घरी ऐनवेळी पाहुणे आले असतील किंवा आपल्या घरच्यांनाच नॉनव्हेज खायची इच्छा झाली असेल तर ही चिकनची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता। ही रेसिपी मी घरी नेहमी बनवते व माझ्या घरच्यांनाही खूप आवडते। तुम्ही सुद्धा ही चिकन कोरमाची रेसिपी घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।